श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया श्याम बिन, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, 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 श्याम बिन सुनी सजरिया हमारे, हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे। क्या बात है, क्या बात है। घेर कर आए बदरिया कारी, घेर कर आए रे बदरिया कारी, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे। हाँ, क्या बात है। वाह। हाँ। श्याम बिना सुनी सुनी सजरिया हमारे, हमारे, श्याम बिन सुनी सजरिया हमारे, श्याम बिन सुनी सजरिया। बादल गरजे, बादल गरजे, बादल
विदेशी पिहरवा पिहरवा कैसे कटे बरसात रे तुम बिन मोरे विदेशी पिहरवा कैसे कटे बरसात रे कैसे कटे कटे बरसात बरसात तुम बिन मोहे विदेशी पिहरवा कैसे कटे बरसात रे कैसे कटे बरसात रे बादल गरजे आहो बादल गरजे ए बिजुरी चमके बादल गरजे बिजुरी चमके बादल गरजे बिजुरी चमके त्याला एक थोडा झुल्याचा फील येतो बघा तालांमध्ये येतोच बादल गरजे बिजुरी चमके और अंधियारा डरावे और अंधियारा डरावे
एक गिरिजा देवींनी मुंबईला आम्हाला वर्कशॉपमध्ये शिकवला होता. त्याला हिंडोला म्हणतात. झुला हिंडोला सगळं सेमच, पण ते त्या सीझनमध्ये म्हणतात. तिथे काय आहे, मुंबई गोव्यासारखा पाऊस पडत नाही ना, तिथे प्लेझंट पाऊस पडतो उत्तर प्रदेशात. आणि याच्यात आत हल्ली नाही, हे जेव्हा साहित्य लिहिलं तेव्हा इट वॉज अ प्लेजर की पाऊस पडतोय आणि आपण झोका घेतोय वगैरे, हे सगळं आनंददायी गोष्टी असायच्या. आपल्यासारखं नाही, मुंबई गोव्यातल्या लोकांसारखं नाही की अरे बापरे आता पाऊस आला, असं नाही होत. तर त्याच्यामुळे त्या रचना सगळ्या त्या ह्याच्यातल्या इमॅजिन केलेल्या आहेत. सो याला हिंडोला म्हणतात. गिरिजादेवीजी गातात, आम्ही म्हणजे तिकडे शिकले मी. देखो सावरे के संग देखो सावरे के संग गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. देखो सावरे के संग गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. देखो सावरे के संग माझी सावरे के संग गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. जमुना तीरे कदम की डरिया, जमुना तीरे हो जमुना तीरे कदम की डरिया. बहिरे चीर पटोर गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. देखो सावरे के संग गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. बिजुरी चमके पनिया बरसे, बिजुरी चमके हो बिजुरी चमके. बिजुरी चमके पनिया बरसे, बिजुरी चमके हो पनिया बरसे. बादल छायो है घनघोर गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. देखो सावरे के संग गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला. क्या बात है. हरि राधा छवि देखी नयनवा, हरि राधा छवि देखी नयनवा. सखी झूले लहिया मोर गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला, गोरी झूलेली हिंडोला,
झुलेली हिंडोला मोरी झुलेली हिंडोला मोरी झुलेली कोयलिया ना बोली कोयलिया ना बोली हे कोयलिया ना बोली कोयलिया ना बोली कोयलिया ना बोली कोयलिया ना ना बोली ना बोली कोयलिया ना बोली कोयलिया ना बोली डारी डारी ना बोली कोयलिया ना बोली तरप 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 जियरा हमारे तरप तरप जियरा हमारे कोयलिया कोयलिया ना बोली तरप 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 जियरा हमारे कोयलिया ना बोली सुनी भई
हॅलो टोटल अजूनपर्यंत 15 भुरगीं शेणल्या सर. हय सर चडशी 7 ते 10 वर्सां. हां शाळेंत सोडले तुमी? शाळेन चे शाळा आसतनाच दिवस जालें साहेब. आणि आता तर सुटी पडल्या. तुम्ही आणि कितें साहेब? सर सुटी पडले आतां. तुमी आनी कितें सर? ना सॉरी सर ना. हय तुमी म्हणटाले हांव वचून पळयतां आतां. वाव कितली बरी शाळा. हे कितें रे? चोरानो म्हजे कडेन खेळटा गोवा पुलिसा कडेन. सॉरी काका. सॉरी बिरी कांय ना. खंय आसा ती बाकीची भुरगीं? अरे येत रे सगळी भुरगीं भायर. चला या आता घरा. घरा आम्ही येना घरा. आम्ही शाळेनूच रावतली. घरा आमकां सामको वाजता. अरे भुरगीं पयलीं शाळेन वचपाक रडटाली आतां घरा वचपाक रडटा. हो कसलो रे चमत्कार? चमत्कार न्ही हो आमचो गोंय सरकार. अरे गांवान जर अश्यो सुंदर शाळा जाल्यो जाल्यार भुरग्यांच्या शिक्षणा बद्दल भिवपाची गरज ना. भिवपाची न्हू आतां आमकां घरा वचपाची गरज ना. नव्या तमाचे सेरतुतराचे हे आमचे सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. नव्या तमाचे सेरतुतराचे हे आमचे सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. गोंयाचो फुल्लारे फुडार खोशी सारे गोंयकार. भिवपाची कांय गरज ना. आता दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.